मागील काही वर्षांमध्ये हॉलिवूड इंडस्ट्री हॉरर चित्रपटांवर जास्त भर देत आहे आणि त्याचप्रमाणे हे सर्व चित्रपट सत्यकथेवर आधारित आहेत. ह्या चित्रपटातील कहाणी सत्य घटनेला अनुसरूनच असते. मात्र ह्या चित्रपटामध्ये काही गोष्टी चुकीच्या आणि फेरबदल करूनही दाखवण्यात येतात. काही दिवसांपूर्वी आपण द कॉन्ज्युरिंग मूवीची सत्य घटना या चॅनेलवरती दाखवली होती आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲनाबेल या मूवीची सत्यकथा जाणून घेणार आहोत. ही कथा 1970ची आहे, जेव्हा डॉना नामक मुलीला तिच्या आईकडून तिच्या वाढदिवसानिमित्त एक डॉल भेट स्वरूपात दिली जाते. ती एक साधारण ॲन डॉल होती जी दिसायला अतिशय सुंदर होती. मात्र ही डॉल मिळाल्यानंतर 2-3 दिवसातच डॉना आणि तिची मैत्रीण अँजी हिला तिच्यामध्ये काही असाधारण गोष्टी दिसल्या. त्या डॉलला एखाद्या विशिष्ट ठिकाणी ठेवले तर नंतर पाहिल्यानंतर ती डॉल आपली जागा बदलत असे. सुरुवातीला डॉनाला वाटले की ही डॉल बेड किंवा चेअरवरून खाली पडत असेल. मात्र हळूहळू ही डॉल एका खोलीमधून दुसऱ्या खोलीमध्येही जाऊ लागली. त्याचप्रमाणे तिच्या हालचालही बदलू लागल्या. ह्या घटनांनंतर डॉना आणि अँजी यांना असे वाटले की त्यांच्या पश्चात त्यांच्या रूममध्ये येऊन कोणीतरी अशा प्रकारची मस्करी करत आहे, कारण की त्यांना डॉलबरोबर काही नोट्सही मिळत असत. त्या नोट्समध्ये अशा प्रकारचा मजकूर लिहिलेला असे, हेल्प अस ऑर हेल्प लाव. मी इथे एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितोय की लाव डोला आणि अँजीचा मित्र होता. ह्या घटना अशाच चालू होत्या की एके दिवशी डोनाने डॉलच्या हातला रक्त लागलेले पाहिले. आता पाणी डोक्यावर निघून गेले होते आणि ह्यामुळे डोना आणि अँजी यांनी एका सायकिकची मदत घेतली आणि त्याने सांसे नामक प्रक्रियेचा उपयोग या डॉलवरती केला. त्यातून त्यांना एक धक्कादायक गोष्ट समजली की त्या डॉलमध्ये एका 7 वर्षाच्या मुलीचा आत्मा आहे. ज्या मुलीचे नाव ॲनाबेले हेगेन्स असे होते. त्या मुलीचा मृत्यू काही वर्षांपूर्वी तिथेच झाला होता जिथे हे घर आणि अपार्टमेंट बांधण्यात आले होते. सायकिकने डोना आणि अँजी यांना ह्या गोष्टीसाठी तयार केले की त्यांनी ही डॉल स्वतःजवळ ठेवावी. त्यांचे असे मत होते की ह्या बाहुलीमुळे त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. मात्र गोष्टी इथूनच बिघडायला सुरुवात झाली. सुरुवातीचे 2 दिवस ही बाहुली ह्या दोन्ही मुलींबरोबर अतिशय छान पद्धतीने राहिली. मात्र काही दिवसात तिथे असाधारण आणि अविश्वसनीय गोष्टी घडू लागल्या. डॉली आणि अँजी याचा मित्र लाव याला ही बाहुली पसंत नव्हती. त्याला ह्या बाहुलीमधील निगेटिव्ह शक्तींचा आभास होत होता. एके दिवशी लाव त्या अपार्टमेंटमध्ये झोपलेला असताना त्याला अचानक त्याचे शरीर पॅरलाइज झाल्यासारखे वाटू लागले. एवढ्यात त्याने पाहिले की ती डॉल त्याच्या पायावरून सरकत सरकत त्याच्या छातीवर येऊन बसली आणि पूर्ण ताकदीनिशी त्याचा गळा दाबू लागली. आणि जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा त्याने ह्या गोष्टी डॉना आणि अँजी यांना सांगितल्या. त्याने त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की हे स्वप्न नसून एक सत्य होते जे मागच्या रात्री घडले. ह्या घटनेनंतर 2-3 दिवसातच लावबरोबर अनेक घटना घडली. ह्यावेळी लाव आणि अँजी स्वतःच्या रूममध्ये होते आणि त्यांना डोनाच्या रूममधून आवाज येऊ लागला. लाव तिच्या रूममध्ये चेक करण्यासाठी गेला आणि त्याच्या जाताक्षणी तेथील आवाज बंद झाला. त्याने ॲनाबेलला तिच्या जागेपासून वेगळ्या ठिकाणी दरवाजापाशी पाहिले. त्याने तेथील दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या क्षणी त्याला असे वाटले की कोणीतरी जोरात येऊन त्याच्या छातीवरती वार केला असावा. लाव त्याच गतीने स्वतःच्या रूममध्ये पळत गेला आणि त्याने आरशामध्ये पाहिले तर खरोखरच त्याच्या छातीमधून रक्त येत होते आणि जखमांचे वणही होते. या गोष्टीनंतर डॉना, लाव आणि अँजी यांनी एका प्रिस्टला आपल्या घरी बोलवले. त्या प्रिस्टने त्या बाहुलीला म्हणजे डॉलला चेक केले आणि त्यांनी सल्ला दिला की तुम्ही ही डॉल लॉरेन आणि वॉरेन यांच्याकडे घेऊन जा. त्या काळात लॉरेन आणि वॉरेन हे पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशनच्या बाबतीत खूप फेमस होते. एड आणि लॉरेन वॉरेन यांना त्या डॉलबद्दल माहिती होताच ते त्यांच्या घरी ती डॉल पाहण्यासाठी गेले. त्यांनी त्या डॉलला चेक केले आणि सांगितले की ह्या डॉलवर एका ताकदवर आत्म्याचा कब्जा आहे आणि तुमच्या तिघांपैकी एकाला मारून तुमच्या शरीरामध्ये जागा घेण्याची याची इच्छा आहे. आणि त्यांनी असेही सांगितले की ही डॉल तुमच्या पश्चात तुमच्यामध्येच राहून तुमच्यावर हमला करेल आणि याचा जास्त खतरा लावला होता. पुढे एड आणि लॉरेनने ह्या डॉलवर एक्झॉर्सिझमची प्रक्रिया केली आणि त्यांना अशी गोष्ट माहीत झाली की ह्या डॉलपासून वाचण्याचा एकच उपाय आहे की ह्या डॉलला
एखाद्या ठिकाणी नेहमीसाठी बंदिस्त करून ठेवणे. वॉरेन्सनी या डॉलला त्यांच्या अकल्ट म्युझियममध्ये जगापासून दूर आपल्या नजरकैदेमध्ये ठेवले. ह्या डॉलला पाहून दिले जाते, मात्र तिच्याशी कोणत्याही प्रकारचा संवाद साधून दिला जात नाही. ह्या डॉलवर ॲनाबेल नामक मूवी बनली आहे आणि कॉन्ज्युरिंगमध्येही या डॉल संदर्भात काही गोष्टी दाखवण्यात आल्या. एकदा एक प्रिस्ट ह्या डॉलला बघून म्हणाले, ह्या डॉलमध्ये कोणत्याही प्रकारची शक्ती नाही आणि तेथून घरी परतत असताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला. सन 2012 एक बायकर ती डॉल पाहण्यासाठी म्युझियममध्ये गेला. त्याने त्या डॉलची चेष्टा केली आणि वॉरेन्सच्या सांगण्यावरूनही तो तिची चेष्टा करतच राहिला. वॉरेन्सने त्याला घरातून हाकलून लावले. तोही घरी परतत असताना त्याचा एक मोठा ॲक्सिडेंट झाला आणि ह्यामध्ये त्याचा मृत्यूही झाला. ॲनाबेल मूवी दरम्यान एक स्त्री थिएटरमध्ये ह्या डॉलला बघून हसू लागली आणि ह्या डॉल संदर्भातच असलेला चित्रपट पूर्ण होण्यापूर्वीच त्या बाईला फिट येऊ लागली. त्याचप्रमाणे ती बाई वेड्यासारखी करू लागली आणि तिच्या अंगावर जखमाही निर्माण झाल्या. मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की ह्या डॉलला म्हणजेच भावलीला कोणत्याही प्रकारे हलक्यामध्ये घेऊ नका किंवा तिची चेष्टामस्करी करू नका. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फॅमिली आणि मित्रांसमवेत शेअर करा, त्यामुळे त्यांनाही ॲनाबेल डॉलबद्दल माहीत होईल. त्याचप्रमाणे आपले चॅनेल कल्पनाक्षेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या चिन्हावरती क्लिक करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी. धन्यवाद.